माझं नाव अथर्व आचरेकर आहे. मला पेंटिंग करायची आणि क्रिकेट खेळायची हॉबी आहे. पहिले लहानपणापासून बाबांबरोबर आधी खेळायचो. 2011चं वर्ल्ड कप होतं तेव्हा ती फायनल बघून अजून आवड वाटली की आपण पण खेळलो पाहिजे. मग बाबांनी कोचिंगमध्ये ॲडमिशन घेतलं मला. मग तिथूनच मी 5th स्टँडर्डपासून स्कूलमध्ये सिलेक्ट झालो आणि खेळत राहिलो. स्कूलमध्ये आता सगळे क्रिकेटर म्हणून ओळखतात. माझी स्कूल सकाळची असायची 6:50ची आणि दुपारी मी घरी 1 वाजता यायचो. मग जेवायचो आणि अभ्यास करायचो दुपारचा आणि मग संध्याकाळी कोचिंग असायचं. मग कोचिंगहून थकून आल्यावर परत अभ्यास करावा लागायचा आणि मध्ये मध्ये टुर्नामेंट असतील तर स्कूल मिस करून जावं लागायचं. त्याच्यात खूप अभ्यास मिस व्हायचा स्कूलचा. म्हणून मग तेव्हा माझ्या कझिननी सजेस्ट केलं की तू होम रिवाईज यूज कर. आम्ही ते होम रिवाईजचं सॉफ्टवेअर घेतलं. स्कूलमध्ये माझे जे लेक्चर्स मिस व्हायचे तर ते मी होम रिवाईजवर बघायचो. स्कूलमध्ये जे मला समजायचं नाही कन्सेप्ट तर इथे मी ते 2-3 वेळा बघितले सॉफ्टवेअरवर तर ते समजले मला. पूर्ण फुलफिल्ड सॉफ्टवेअर येते होम रिवाईज, त्याच्यातून लगेच समजतं. त्यामुळे आमचा अभ्यास एकदम सोपा झाला. माझा कठीण विषय सायन्स, कारण त्याच्यात ते केमिस्ट्रीमध्ये रिॲक्शन्स लगेच लक्षात येत नाही. होम रिवाईजमधून ते प्रॅक्टिकली आपल्याला दाखवायचे, म्हणजे एक्सपेरिमेंट्स करून दाखवायचे. ते स्कूलमध्ये जास्तीत जास्त 1-2 वेळा दाखवायचे. पण होम रिवाईजमध्ये आपण जेव्हा वाटेल तेव्हा आपण ते बघू शकतो. माझा मॅथ्स मला इझी जातो. त्याच्यामध्ये काय काय सम्स आहेत ज्याचे स्टेप्स मला कठीण जातात तर ते मला होम रिवाईजमधून मला नीट समजले. तर सब्जेक्ट म्हणजे हिस्ट्रीमध्ये आपल्याला काय काय डेट्स लक्षात राहत नाही किंवा काय काय मोठे आन्सर्स आहेत तर त्या डेट्स ते हायलाईट करून देतात, त्यामुळे ते लगेच असे लक्षात राहतात. हिस्ट्रीमध्ये परत ते ॲनिमेटेड मूवीजसारखं असं वाटतं ते त्यांचे व्हिडिओ बघितल्यावर होम रिवाईजचे, मग ते लगेच आपल्याला समजतं. मग जॉग्रफीमध्ये पण तसंच आहे. होम रिवाईज वापरताना मला काही डिफिकल्टी आल्या नाही. तो अत्यंत युजर फ्रेंडली ॲप आहे. जसं होम रिवाईजने सांगितलं आता अभ्यास झाला सोपा, ते खरंच आहे, कारण माझाही अभ्यास सोपा झाला आहे.